सर्वांचं पुनश्च एकदा सफर विथ किरण या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर मंडळी, आज ना आपण एका प्युअर व्हेज हॉटेलला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आणि मंडळी, जे हॉटेल आहे ना सध्या नव्यानेच चालू झालं आहे, पण यांची खासियत काय आहे याचं नाव खूप ऐकलं होतं. तर म्हटलं आपल्या दर्शकांना काहीतरी नवीन हॉटेल झालं आहे आणि काहीतरी नवीन टेस्ट घ्यायची संधी मिळून आज आपण त्यासाठी भेट देण्यासाठी आलो आहे हॉटेल राजा पंढरीच्याला. हो बरोबर आहे का मंडळी तुम्ही, हॉटेल राजा पंढरीचा आज आपण याला भेट देण्यासाठी आलेलो आहोत मंडळी. मंडळी तर चला मध्ये जाऊया आणि दादांकडून जाणून घेऊया येथील खासियत काय काय आहे. मंडळी आत्ता आहे आपण हॉटेल राजा पंढरीचा इथे आणि आपल्या बरोबर आहे हॉटेलचे ओनर. नमस्कार सर. नमस्कार सर. आपला परिचय द्या आपल्या दर्शकांना. मी राजेश्वर पांडुरंग राघव, हॉटेल राजा पंढरीचा हॉटेल गार्डन रेस्टॉरंट अँड केक हॉल असा हा मी नव्याने गुढीपाडव्याला व्यवसाय चालू केलेला आहे. सर आता मी बघतो इथं नव्याने हॉटेल चालू झालं आहे, जवळपास 4-1 महिन्याचा कालावधी झाला आहे, पण मी इथं नाव खूप ऐकलेलं आहे आणि इथलं म्हणजे काहीतरी युनिक इथं थीम तुम्ही बनवली. तर प्रथम तर आपल्या दर्शकांना तुम्ही सांगा या युनिक थीममध्ये म्हणजे तुम्ही नेमकं काय काय केलं. युनिक थीममध्ये आपण टाकाऊपासून टिकाऊ जे कस्टमरला आकर्षित करते त्यांना युनिक वाटेल, इथलं ॲटमॉस्फिअर बघून त्यांना म्हणजे खूप असं शांत आणि युनिक असं वातावरण आम्ही अँबियन्स असं प्रोव्हाइड केलेलं आहे आमच्या हॉटेल. इथे हॉटेलजवळच निसर्गरम्य परिसर आहे, शांत जागा, आजूबाजूला शेत आहे, त्याच्यामुळं जे टुरिस्ट लोक आहेत त्यांना हा परिसर आणि हा ॲटमॉस्फिअर जास्त आवडतो. आणि मॅडम तुम्ही आपल्या हॉटेलबद्दल आपल्या स्पेशालिटीबद्दल आपल्या दर्शकांना काय सांगू इच्छिता. हे प्युअर व्हेज रेस्टॉरंट आणि हॉटेल असल्यामुळे इथं जास्तीत जास्त प्युअर व्हेज सगळे लोक इथे थांबतात आणि इथे स्टार्टरमध्ये हराभरा कबाब, चना कोलीवाड्या, व्हेज क्रिस्पी, व्हेज बुलेट असे स्टार्टर लोकांना जास्त आवडतात. आणि डिशेसमध्ये हॉटेल राजा पंढरीचं स्पेशल भाजी आहे ती, त्याच्यानंतर पनीर अंगारा, पनीर लवाबदार अशा मराठमोळ्या अशा डिशेस लोकांना मराठीचेच जास्त आवडतात लोकांना. मॅडम आपल्याकडे आता बघतो मी तर बँकेट हॉल वगैरे पण आहे, म्हणजे काही फंक्शन वगैरे पण आयोजित केले जातात. हो हॉटेलच्या बॅक साईडलाच गार्डन त्या व्यतिरिक्त आम्ही बँकेट हॉल प्रोव्हाइड केलेलं आहे. तर तिथे जास्तीत जास्त 400 कमीत कमी 50-100 लोकांचं प्रोग्रॅम इथे होतो, जसे की ॲनिव्हर्सरी, बड्डे पार्टी, बेबी शॉवर, गेट टुगेदर अशा बऱ्याच प्रोग्राम इथं आम्ही 4 महिन्यात आयोजित केलेले आहेत. हॉटेल राजा पंढरीचं खास स्पेशालिटी अशी आहे की हॉटेलच्या वरच्या हॉलमध्ये बर्थडे डेकोरेशन घेतली आहे. 15-20 लोकांसाठी बर्थडे डेकोरेशन आणि मॅडम आपल्या दर्शकांना आपल्या हॉटेलचा प्रॉपर ऍड्रेस सांगा की जेणेकरून सर्वांना सोयीस्कर होईल. हॉटेल राजा पंढरीचा शिंदेगाव नाशिक रोडपासून 7-8 किलोमीटरवर आणि शिंदेगाव टोलनाक्यापासून 500 मीटर अंतरावर आहे. नमस्कार सर. सर आपल्यांना हॉटेल राजा पंढरीचा इथे टेस्ट आणि सर्व्हिस वगैरे कशी वाटली आपल्या थोडक्यात, म्हणजे याबद्दल आपला जो एक्सपिरियन्स आहे आपल्या दर्शकांना सांगा. खूपच छान आम्ही नाशिकहून आलो ओके आणि थांबलो नेहमी आम्ही तर अजूनमधून येण्यात आला. खूप छान टेस्ट, क्वालिटी छान आहे, सर्विस छान आहे आणि स्टाफ मला खूप छान आहे, सर्विस चांगली आहे. मेन म्हणजे कोणी आलं तरी कोणाला सांगितली जरा असं निघालं तरी ते आवश्यक आहे की खूप छान आहे, सर्विस आहे, सगळ्या गोष्टी आहेत, क्वालिटी आहे, मेंटेन करतात, स्टाफ चांगला आहे, सगळ्या गोष्टी आहेत. धन्यवाद सर. क्वालिटी आणि क्वांटिटी अतिशय योग्य झाला होता आणि टेस्टसुद्धा एकदम अतिशय एकदम अतिशय उत्कृष्ट टेस्ट आहे आणि त्या स्टाफसुद्धा आणि जे भाऊ मालक आहे एकदम तर आता मोबाईल राहिला होता तो सुद्धा त्यांनी बाहेर आणून परत दिलेला आहे. एकदम सर्विस त्याची क्वांटिटी सांभाळली, क्वालिटी सांभाळली. तर मंडळी हॉटेल राजा पंढरीचं इथे आपली ऑर्डर आलेली आहे, तर मी तुम्हाला दाखवतो ऑर्डरमध्ये काय काय आहे. रोटी, त्यानंतर इकडे आली हॉटेल राजा पंढरीचा यांची राजा पंढरीचा स्पेशल भाजी, त्यानंतर इकडे व्हेज बुलेट यांचा रनिंग आयटम स्टार्टरमध्ये. मंडळी आता आपण पटकन हे छान छान टेस्टी फूडचा आस्वाद घेऊया. तर स्टार्ट करूया पहिले आपण स्टार्टरपासून व्हेज बुलेट.
तुम्ही बघू शकता तर एकदम बुलेटचा शेप आलेला आहे. आणि विशेष म्हणजे ना त्या त्याने सर्व व्हेजिटेबल्स ना चॉप करून टाकण्यात आले. आणि ना जे चॉप करून टाकता वेळी त्यांना जे मॅरिनेशन करण्यात आले मसाल्यांचं ना त्यामुळे त्याला ना टेस्ट अतिशय सुंदर आली. आणि विशेष म्हणजे त्यावरती जो लसणाचा तडका मारण्यात आला ना त्यामुळे त्याला टेस्ट ना अतिशय सुंदर आली म्हणजे त्या बाट मंडळी. आता आपण जात आहोत मेन कोर्सकडे. मेन कोर्समध्ये मी तुम्हाला सांगितलं राजा पंढरीचा स्पेशल ही भाजी आली. तर तुम्ही बघू शकता यात तीन प्रकारच्या भाज्या आहेत. तर यात एक स्वीटमध्ये एक भाजी येते. यात पनीर मसाला टाईप पनीर मसाला एक येतो म्हणजे त्यात तो व्हेजिटेबल्सवर चॉप करून टाकण्यात येतात. आणि दुसरी एक सब्जी म्हणजे यांचा स्पेशल युनिक मेनू बनवला त्यात मशरूम वगैरे टाकून त्याला ग्रीन ग्रेव्हीमध्ये बनवतात. तर आता आपण ट्राय करूया. ग्रीन ग्रेव्हीमध्ये बनवली त्यात पनीर वगैरे मशरूम वगैरे हे टाकण्यात आले. आणि टेस्ट जर म्हटलं एकंदरीत लिटल बिट स्पायसी आणि म्हणजे आपल्याला सर्वांना आवडेल असं अशी ते भाजीची टेस्ट आहे मंडळी. मंडळी भाजी ना पनीर मसाला टाईप म्हणजे त्यात आहे ना प्रत्येक पनीर मसाला टाईपवरचे सर्व प्रकारचे व्हेजिटेबल्स वगैरे ना हे पण त्यात टाकण्यात आले. लिटल बिट स्पायसी आणि आता मस्तपैकी बाहेर मुसळधार पाऊस चालू आणि अशा पावसामध्ये अशी काहीतरी स्पायसी भाजी जर असली ना तर ती टेस्ट तो आनंद आणि आगळा वेगळा असतो म्हणजे. तर आता आपण इकडे यांची तिसरी भाजी ट्राय करूया. ती थोडी लिटल बिट स्वीटमध्ये असते तुम्ही बघू शकता त्यावरती मस्तपैकी चेरी वगैरे टाकण्यात आली. आणि लिटल बिट म्हणजे ही ना दुधामध्ये बनवण्यात येते. या भाजीवरती ना विशेष म्हणजे ना वरून गावठी तूप टाकण्यात आलं. लिटल बिट स्वीट आहे आणि काजू वगैरे हे पण टाकण्यात आले. विशेष म्हणजे यामध्ये ना चेरी पण टाकण्यात आली त्यामुळे त्याला टेस्ट ना अतिशय सुंदर आली म्हणजे. तर मंडळी अशा पद्धतीने हॉटेल राजा पंढरीचा इथे आज आपलं प्युअर व्हेजिटेरियन जेवण झालेलं आहे. एकदम शुद्ध शुद्ध शाकाहारी आणि ते पण एकदम छान छान आणि एकदम टेस्टी रुचकर आणि चवदार पदार्थ मंडळी आज आपण इथे ट्राय केले आहे. तुम्हाला पण एकदम छान छान पदार्थांचा आस्वाद घ्यायचा असेल ना तर लवकर या हॉटेल राजा पंढरीचा जरा भेट देण्यासाठी. आणि मंडळी अशा निसर्गम्य परिसरात तुम्ही बघू शकता बाहेर असा रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. अशा निसर्गम्य परिसरात आणि अशा युनिक सिटी अरेंजमेंटमध्ये जेवण करण्याची माझी आहे ना खूप आगळेवेगळी असते. तर तुम्ही पण लवकर हॉटेल राजा पंढरीला भेट द्या. आणि आता मी राजा घ्यायची माझी पण वेळ झाली आहे. तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा शेअर करा आणि त्याबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. बाय बाय गुड नाईट.